ऐकताय दैनिक संध्याचं संध्या लाईव्ह। नमस्कार, मी सुद्धा संध्या लाईव्ह मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत। पुरंदरचे आमदार संजय जगताप यांनी कुंभार वळण येथे चावडी रूपांतर शरद कृषी भवनामध्ये करून माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांना वाढदिवसाची चांगलीच भेट दिली आहे। ते राज्यातील पहिलेच कृषी भवन असून यामुळे शेतकऱ्यांना स्पर्धेत उतरण्यासाठी पाठबळ मिळणार असून स्वर्गीय चंदूकाका जगताप यांच्या सामाजिक कार्याचा विचार आमदार संजय जगताप पुढे घेऊन जात असल्याचे गौरवोद्गार काढत राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकण यांनी आमदार संजय जगताप यांचे अभिनंदन केले। सोमवारी 12 तारखेला पुरंदर तालुक्यातील कुंभार वळण येथे आमदार संजय जगताप यांच्या संकल्पनेतून उभ्या राहिलेल्या शरद कृषी भवन या वास्तूबरोबरच कुंभार वळण ग्राम सचिवालयाच्या इमारतीचे लोकार्पण, तसेच शेतकऱ्यांना कृषी उपयोगी अवजारांचे वितरण आणि जलजीवन मिशनमधून कुंभार वळण गाव आणि वाड्या वस्त्यांसाठी 1,42,00,000 रुपये खर्चाच्या पाणी पुरवठा योजनेच्या कामाचा शुभारंभ रुपाली चाकणकर आमदार संजय जगताप, पुणे जिल्हा परिषद सदस्य माजी अध्यक्ष विश्वासनाना देवकाते पाटील, विभागीय कृषी अधिकारी वैभव तांबे यांच्या हस्ते झाले। यावेळी बोलताना चाकणकर यांनी आमदार संजय जगताप यांच्या माध्यमातून होत असलेल्या जलजीवन मिशन आणि इतर कामाबद्दल कौतुक केले। यावेळी विश्वासनाना देवकाते पाटील यांनी तालुक्यातील काही मंडळींनी विकास कामांवर आणलेल्या स्थगितीवर बोलताना, निवडणुकांच्या काळात राजकारण जरूर करावे, मात्र विकासाची कामे थांबवू नये, त्यात अडथळे आणू नयेत। आमदार संजय जगताप यांच्या माध्यमातून तालुक्यात विकास कामांचा धडाका सुरू आहे, हे 2 वर्षातील आलेल्या विकास निधीवरून लक्षात येते असे सांगत वाहते पाणी अडवण्याचा कोणीही प्रयत्न करू नये असे सांगितले। यावेळी दी डेक्कन बँकेचे अध्यक्ष काशीनाथ मोरे यांनी तालुक्यामध्ये कधीही न झालेली विकास कामे आता आमदार संजय जगताप यांच्या माध्यमातून होत असल्याचे सांगून कुंभार वळण ग्रामस्थांच्या वतीने आमदार संजय जगताप यांचे आभार मानले। यावेळी आमदार संजय जगताप यांनी कृषी भवन संकलनाची माहिती दिली। यामध्ये येथे शेतकऱ्यांना कृषी अधिकारी एकाच जागेवर उपलब्ध राहतील। या ठिकाणी शेतकऱ्यांना हवामान, फळबागा, पिके, औषधे, कृषी विभागाच्या विविध योजनांची माहिती उपलब्ध होणार आहे। कृषी भवनामुळे शेतकरी आणि कृषी अधिकारी यांमध्ये संवाद सुरू होईल। तसेच या शरद कृषी भवनामध्ये अधिकाऱ्यांसह संगणक सहाय्यक, कृषी विषयक विविध वृत्तपत्रे, मासिके, त्रमासिके आदींची उपलब्धता राहील असे सांगितले। यावेळी जिल्हा बँकेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर दुर्गाडे, जिल्हा परिषद सदस्य दत्ताजी झुरंगे, पंचायत समिती सदस्य सुनीता कोलते, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्रदीप पोहमण, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष माणिकराव झेंडे पाटील, युवक काँग्रेसचे गणेश जगताप, पंचायत समितीचे माजी उपसभापती देवीदास कामठे, कुंभार वळणच्या सरपंच अश्विनी खळदकर, उपसरपंच नंदकुमार कामठे, सोमेश्वरचे संचालक बाबासाहेब कामठे, कांचन निगडे, ॲडव्होकेट महेश राणे, तालुका कृषी अधिकारी सुरेश जाधव, कृषी सहाय्यक सचिन जगताप, गणपत वाघमारे, नंदकुमार जगताप, अनिल उरवणे, संतोष गिरमे, संभाजी जगताप, संतोष कोंडे, बाबा कुंभारकर, संदीप कामठे, नितीन कुंभारकर, रंजना खळदकर, मंजुषा गायकवाड, ज्ञानेश्वर कामठे, विकास कुंभारकर, संजय चव्हाण, त्रिंबक माळवदकर, सुनीता कामठे, माणिकराव चोरमले पाटील, तानाजी कुंभारकर, तात्या कोंडे, राहुल गिरमे, राजेंद्र बरकडे, संतोष खोपडे, संतोष जगताप, विजय वडने, संदीप राऊत, धर्माजी गायकवाड, संभाजी गरुड, रितेश कुंभारकर, सुनील खळदकर, भाऊ खोमने यांसह ग्रामस्थ उपस्थित होते। अमोल कामठे यांनी सूत्रसंचालन, देवीदास कामठे यांनी प्रास्ताविक केले। शासनाच्या वतीने राबवण्यात येत असलेल्या जलजीवन मिशन कार्यक्रमांतर्गत पुढील 2 वर्षांमध्ये पुरंदर तालुक्यातील प्रत्येक गाव, वाडी वस्त्यांवरील प्रत्येक घरात नळाद्वारे पिण्याच्या स्वच्छ पाण्याचा पुरवठा होणार आहे। यामध्ये पुरंदर तालुक्यातील 92 गावांसाठी 338 कोटींचा निधी मंजूर करण्यात आला। खासदार सुप्रियाताई सुळे आणि माझ्या माध्यमातून पाठपुरावा केला आहे। आधीच्या प्रादेशिक पाणी पुरवठा आणि गावोगावच्या पाणी पुरवठा योजना थकीत वीज बिलांअभावी बंद पडल्या। आता मात्र या योजनांसाठी सौर ऊर्जेचा उपयोग होणार असल्याचे, वीज बिलाअभावी योजना बंद पडणार नाहीत आणि पुढील किमान 30 वर्ष योजना उत्तमरित्या सुरू राहतील असेही आमदार संजय जगताप यांनी यावेळी सांगितले। याप्रसंगी बोलताना आमदार संजय जगताप यांनी पुरंदर उपसामुळे तालुक्यातील ऊसाचे क्षेत्र मोठ्या प्रमाणावर वाढले आहे। गतवर्षी येथील ऊस तोडण्यास कारखान्याकडून विलंब झाला, त्यामुळे सोमेश्वर साखर कारखान्याने पुरंदरमध्ये एखादे युनिट सुरू करण्याची मागणी केली होती। याकडे कारखान्याने लक्ष द्यावे, अन्यथा पुरंदरसाठी साखर कारखान्याचा विचार करावा लागेल
अशी मिश्किल टिप्पणी केली. आमदार जगताप यांच्या या वक्तव्याचा धागा पकडत जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष विश्वास नाना देवकाते पाटील यांनी आमदार संजय जगताप यांना तुम्ही पुरंदरसाठी साखर कारखाना काढा आणि शेतकऱ्यांची दशा दूर करा असे सांगितले. संध्यालाईसाठी प्रतिनिधी जीवन कड सासवड. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.